कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवीं सारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण साथनं आणलं हक्काचं व्यासपीठ. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा. कोकणचं पहिलं दैनिक कोकण साथ आणि कोकणचं महाचॅनल कोकण साथ लाईव्ह यांच्या संयुक्त विद्यमाने जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा हा विशेष कार्यक्रम आपण घेऊन आलो आहोत. आतापर्यंत 16 पुष्प या कार्यक्रमाचे झाले. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने पोहोचलो आहोत नांदगाव येथील एक कवी आपले ईडी कांबळे सर यांच्या घरी आज आपण पोहोचलो आहोत. गेली 45 वर्ष वैद्यकीय सेवेसोबतच लिखाण, कवी, साहित्याची जागर त्यांच्या लिखाणातून होतोय. आज आपण त्यांच्याशी थेट गप्पा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मारणार आहोत. कशा पद्धतीने त्यांनी आपल्या साहित्याची सुरुवात केली, कसे त्यांना ह्या गेल्या 45 वर्षात त्यांचा कसा प्रवास होता, हे आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सर, प्रथमतः कोकण साथ मध्ये आपलं स्वागत. एकंदरीत आपली ही जी कवी क्षेत्रातली जी वाटचाल आहे ती कशी सुरू केलात तुम्ही आणि त्याची सुरुवात केव्हा झाली, काय सांगा? साधारण 18 वर्षापासून कविता लिहितो आहे. सुरुवातीला कथा लिहित होतो. ग्रामीण कथा माझ्या एक पुस्तक होईल एवढ्या होत्या, पण तो जो भाबडा काळ होता पूर्वीचा, त्या काळाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या कथा होत्या. त्या राज्य पुरस्कार सुद्धा 1-2 कथांना मिळाला होता. पण नंतर मी ते बाजूला केलं. मला तेवढा वेळ देता येईना कथेला. आणि मी जेव्हा डॉक्टर होऊन एक RMOशिप करत होतो ठाण्याच्या मनीषा नर्सिंग होमला, तेव्हा तिथे डॉक्टर सुभाष मुंजे आणि कविता मुंजे ते सिव्हिल सर्जन होते आणि कविता मुंजे गायनेकॉलॉजिस्ट होते. तर माझी कवितांची वही जी मी तोपर्यंत लिहून ठेवलेल्या काही कविता होत्या त्या नर्सने त्यांना दिली माझ्या अपरोक्ष. तर त्या कविता वाचून त्या दुसऱ्या दिवशी ऑपरेशन थिएटरमध्ये सिझरचं ऑपरेशन करत असताना त्या मॅडम माझ्या त्या कविता तोंडपाठ करून आल्या होत्या. आणि त्या सिझर करत असतानाच, त्या ऑपरेशन करत असतानाच त्या गात होत्या. आणि तेव्हा ते डॉक्टर सुभाष मुंजे म्हणाले, ते स्वतः चांगले गझलकार होते. ते म्हणाले, डॉक्टर तुम्ही उद्या स्वतःचा खाजगी दवाखाना जेव्हा चालवाल तेव्हा तुम्ही 2 पेशंट मधला जो मधला अवकाश आहे त्या मधल्या रिकाम्या वेळेत तुम्ही काय करणार आहात? बरोबर. तर म्हटलं काय करणार, फक्त काय आराम करायचा? आराम नाही म्हणे, त्या अवकाशामध्ये कविता करायची. तुमच्या कवितेमध्ये चांगलं हे मला डोळ्यासमोर भविष्य दिसत आहे, तर तुम्ही कवितेमध्ये हे सर्व तुमचं पुढचं करिअर करा. तर मग त्याने सांगितलं की व्यवसाय करत असताना, म्हणजे पेशंट तपासत असतानाच कविता लिहा किंवा कवितेचा विचार करा. आता काय झालं, ते उलट झाले. आता कविता डोक्यात असताच आम्ही पेशंट तपासत असतो, आता उलट झाले. आणि ही कवितेची तंद्री खूप वाईट असते. हे तंद्री लागणं म्हणजे आता बालकवी ठोंबरे त्या तंद्रीमध्ये ट्रेनच्या खाली गेले. आमचं काय झालं एकदा की भरपूर गर्दी होती बाजाराच्या दिवशी. पेशंट म्हणजे बाहेरच्या वेटिंग रूम पासून एक्झामिनेशन टेबल पर्यंत असे सगळे येऊन तुडुंब थांबले होते. मला आधी घ्या, माझी गाडी आहे म्हणून घाई करत होते. तेवढ्यात मला त्या अश्वत्थामा कवितेची वर्षभर तंद्री होती. ते कविता पूर्ण काही केला होत नव्हती आणि ती तंद्री नेमकी लागली त्यावेळी. आणि त्या तंद्रीतच मी पेशंट तपासला, मागे वळून इंजेक्शन भरलं, म्हटलं झोप, आणि इंजेक्शन टोचलं. तो माणूस मला म्हणाला, मला का टोचला? म्हटलं मग तपासलं तुलाच नाही. तो म्हणाला, मला नाही, ह्याला तपासलं. तर मग तू का घेतलंस? आता तुम्ही काय टोचता म्हटल्यावर घेतलं, असं झालं. त्याची माफी मागावी लागली, त्याला थांबवून त्याला रिॲक्शन वगैरे येत नाही त्या बघावं लागली. ही अशी तंद्री बेकार असते. साहित्याची लेखनाला जी सुरुवात आहे
ही एकंदरीत तुमच्या घरातून एक सुरुवात आहे. तुमचे वडील देखील बाल साहित्य लेखन यांनी केलं होतं. त्याची कुठेतरी तुम्हाला प्रेरणा मिळाली. त्यांच्या प्रेरणेतून तुम्ही ह्या लेखनाला सुरुवात केला, त्याबद्दल काय सांगाल? अनुवंशिकता आहे. म्हणजे ते लहान मुलांसाठी मुलांचे मासिक ते महाराष्ट्र टाइम्स वगैरे याच्यातून लिहायचे, भरपूर लिहायचे. त्यांचे लेख आहेत भरपूर, 2-3 पुस्तकं होतील. अध्यापन कसं करावं याच्याविषयी सुद्धा त्यांचे लेख आहेत. हस्ताक्षर तर खूपच चांगलं होतं, मोत्यासारखं. आणि ते मला म्हणायचे की कवितेत तू काय राहू नकोस, कविता भीकेची लक्षणं आहेत, कविता लिहिणं म्हणजे, असं त्यांचं म्हणणं होतं. पण मला तर कवितेचा आधार कवितेशिवाय ते जगण्याचं एक माझं हे आहे, ते निमित्त आहे कविता ही. कवितेशिवाय मी वेगळा नाही राहू शकत. त्याचं तसंही कारण मोठं आहे, पण ते खाजगीमध्ये सांगता येईल हे असंच का. बरं, म्हणजे वडील लेखन जे करत होते त्यांचे संस्कार तुमच्यावरती आहेत, ते आहेतच. आणि कविता म्हणजे काय, कविता म्हणजे सुद्धा आपल्या आत जे संस्कार असतात, म्हणजे आईच्या गर्भात असताना सुद्धा झालेले संस्कार, नंतर जन्म घेतल्यावर तुमच्या जवळपासची माणसं, घरातली माणसं, त्यानंतर सवंगडी, त्यानंतर जे आपले समाज पुरुष असतात आपल्या समोर, त्यानंतर पुस्तकं, आणि अशा प्रकारे आपण एक प्रकारे घडत जातो माणूस म्हणून. तर एक प्रकारे चार्ज होत जातो. आणि हे चार्ज झालेलं असताना समोरच्या एखाद्या घटनेला, विपरीत घटना काहीतरी घडते, आणि त्या घटनेला आपण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतो. हा जो प्रतिसाद असतो तो आपल्या आतले संस्कार देत असतात. हा संस्कार एकतर ओवी म्हणून असते किंवा शिवी म्हणून असते. मधली ऍडजस्टमेंट तो स्वीकारत नाही. म्हणजे ही ओवी किंवा शिवी ही कविता म्हणून येते आतून. म्हणजे हे संस्कार जे आहेत ते प्रतिसाद देतात. तुम्ही सांगितलं तुमच्या वयाच्या 18व्या वर्षापासून तुम्ही लेखनाला सुरुवात केली. पहिलं तुमचं लेखन काय होतं आणि त्याच्या नंतर तुमची कशी समाजात एक ओळख निर्माण झाली? नाही, ओळख काय अजूनही तशी काही फार झालेली नाही निर्माण. अजूनही मी कवितेचा विद्यार्थीच समजतो स्वतःला. कवितेचं काय, कविता म्हणजे काय असेल ह्याचा अभ्यास म्हणजे याचा विचार करण्यातच, कवितेची व्याख्या करण्यातच माझी जवळजवळ 10-12 वर्ष गेली. काय असेल कविता, काय असेल कविता याचा विचार करताना. आणि हा विचार करत असताना एका वेळी पटकन कविता आली, म्हणजे ती व्याख्या आली. ती अशी आहे ती कविता की कविता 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 डोक्यामध्ये भलते खूळ. कविता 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 डोक्यामध्ये भलते खूळ. कविता म्हणजे नसते मित्रा शब्द कणांची उद्धट धूळ. हुलही नसते, हुलही नसते, नसते काही अर्थशून्य संमोहक भूल. ना पाठीवरची हत्तीच्या झकपक झकपक गर्वित झुली. कविता म्हणजे असते साधे स्वप्न वास्तवाच्या सीमेवर भावलतेचे हळवे फूल. कविता म्हणजे असते साधे स्वप्न वास्तवाच्या सीमेवर भावलतेचे हळवे फूल. आणिक असते मातेच्या पदराच्या आतील तृप्त निरागस दुचते मुली. म्हणजे कविता म्हणजे फार मोठं असं काय हे असत नाही, साध्या साध्या गोष्टीत ती कविता लपलेली असते. अर्थात ही व्याख्या पूर्ण होत नाही, अनेकही. दुसरी एक व्याख्या मी केली होती की रक्तात जन्मलेले कंठात शब्द यावे, वक्षात झोंबलेले शब्दात शल्य यावे. निर्व्याज अर्भकाने उदरात अंकुरावे, गाणे तसे फुटावे, गाणे फुलून यावे. जे गांजले तयारचे ते आर्त शिल्प व्हावे, दुर्दम्य जीवितांचे ओठी अभंग यावे. गाणे अखंड यावे, गाणे उदंड यावे, दिक्काल अमृताचे डोही बुडून यावे. हळुवार पावलांनी गाणे हळूच यावे,
आले कधी कसे ते ना मुळी कळावे, अशी साधारणपणाची दुसरी एक व्याख्या आहे. ही जेव्हा मी कविता, गाणे, कविता तरुण भारतमध्ये त्या काळात छापली, पहिल्यांदाच प्रसिद्ध केली, तेव्हा प्रधान मास्तर गप्र प्रधान, एक शिवशंकर उपासे आजरेचे प्राध्यापक, आणि एक मेटेसर म्हणून आमचे शेवडाव हायस्कूलचे मुख्याध्यापक, त्यांची 3 पत्र आहेत त्या कवितेवर. त्यानंतर प्रधान मास्तरांची माझी पत्रव्यवहार सुरू झाले. मग त्यांनी मला साधना ऑफिसमध्ये बोलावून घेतलं आणि ते वसंत बापटांच्या समोर उभं केलं. बापट, हा बघा माझा मानसपुत्र म्हणे. मी म्हणे वर्ड्सवर्थ वगैरे आणि नावं घेतली, गटे बिटे अशी काय नावं, मला काही ते माहित नाही. मला एक वर्ड्सवर्थ तेवढा नावाने ऐकून माहित होता. तर ते म्हणले वर्ड्सवर्थ वगैरे जे कवी आहेत माझे आवडते कवी, त्यांच्यापैकी हा एक माझा कवी. मी याची एकच कविता वाचली आहे, पण मी खात्रीने सांगू शकतो की हा 100% कवी आहे आणि दर्जेदार कवी आहे. ते बापट सर माझ्याकडे बघतच नसले. आणि नंतर मग त्यांनी सुद्धा मला मार्गदर्शन काय केलं की तुझी हुकूमत आहे छंदावर, तू छंद रचनेचा अभ्यास कर. मग मी छंद रचना वेळासारखी 12 वर्षे अभ्यास केला आणि ते छंदावरची हुकूमत ते झाल्यानंतर हे पूर्ण झालंय. पहिलं पुस्तक रंगहोळी, त्याला 20 वर्ष लागली पहिल्या पुस्तकाला. आपल्याच तंद्रीत रानावनात कुठे व्हिजिटला गेलो असताना याच्यात निसर्गाच्या तंद्रीत त्याच्या बरोबरच असायचं. आता हा रंगहोळीचा तुम्ही शिकायला जे तुमचं पहिलं पुस्तक होतं, त्या ह्या पहिल्या काव्यसंग्रहाबद्दल काय सांगा? पहिल्या त्याची हस्तलिखित मी वसंत सावंतांना दिली होती. त्यांना वसंत सावंतांचा आणि माझा एक म्हणजे ती आपण काय म्हणतो सहवास, तर तो 6 महिने फक्त टिकला. त्यानंतर त्यांचं निधन झालं. तर ते माझी ही छंदोबद्ध रचना ऐकून वृत्तबद्ध ते डोली आहे ना आपली RPD हायस्कूलची सावंतवाडीच्या तिथे मोती तलावाच्या काठी, संध्याकाळच्या त्या कविता आम्ही माझे वाचायचे आणि असे वाचून आपणच गात तंद्रीत नाचायचे. म्हणाले काय, आणि त्यांचाही माझा पत्रव्यवहार आहे. त्यांनी मला ते कविराज म्हणायचे. कविराज तू नक्की 100% कवी आहे का? आणि हे किती असं छंदोबद्ध कविता आजकाल कोण ग्रेस नंतर कोणी लिहिलेली नाही, तू मला वारंवार म्हणायचे. पण त्यांचं दुर्दैवाने निधन झालं आणि आमचं खूप नुकसान झालं त्या कारणाने. पहिला तुमचा जो काव्यसंग्रह निघाला म्हणजे तो आपण बघितला ते छंदातल्या कविता होत्या. त्याच्यानंतर तुम्ही जी सुरुवात केली ती मुक्त छंदातल्या. मग तुम्ही ह्याकडे कसे काय वाढला? त्याला प्रवीण बांदेकर, वीर धवल परब आणि गोविंद काजरेकर हे तिघेही हे पुस्तक झाल्यानंतर मला म्हणाले की हे असं लिहित राहिलास तर आयुष्य तुझं वाया जाईल, समीक्षेमध्ये तुझी कोण नोंद घेणार नाही. तेव्हा तू आता त्या छंदातून आणि त्या निसर्गातून बाहेर ये आणि माणसात ये. मग त्यांनी मला माणसात यायला लावलं आणि मग माणूस केंद्रस्थानी आला माझ्या दुसऱ्या 2 कविता संग्रहामध्ये. आणि माणसाबद्दल लिहिणं मला कठीण नव्हतं, कारण मी दिवस रात्र माणसातच असायचं. ते फार कठीण गेलं नाही. तसं फक्त ताई म्हणता मुक्त छंद हा शब्द चुकीचा पाहिला आहे की छंदापासून मुक्त झालेली ती कविता. मुक्त छंद नावाचा कुठला छंद नाही. एकतर कविता छंदोबद्ध किंवा वृत्तबद्ध असते, म्हणजे वृत्तात किंवा छंदात बांधलेली, नाहीतर ती छंदापासून किंवा वृत्तापासून मुक्त. मग ती वृत्तमुक्त किंवा छंदोमुक्त असा तो खरा तो शब्द असला पाहिजे. पण आता सगळे ते सर्रास मुक्त छंद वापरतात. तर ते लिहिणं म्हणजे नवीन कविता कशा प्रकारे लिहिली जाते त्याच्यासाठी अभ्यास करायला मग त्यांच्याच घरातली पुस्तकं मी आणायचो आणि इथे वाचायचो. मग अंदाजे आणि हे वर्जेश सोलंकी, गणेश वसईकर, प्रवीण वीर धवल यांच्याशी किंवा अशी आम्ही बोलत बसायचो. अजय खांडर असायचं. मग त्याच्यातून कविता कशा प्रकारे लिहावी हे अंदाज आला. मग थोडं मग ती झाली पटकन. त्याला सुद्धा दुसऱ्या एका पुस्तकाला 12 वर्षे लागली. त्यानंतरच्या 3ऱ्या पुस्तकाला 12 वर्षे. कमी पटकन काय झालं नाही. आणि कविता ही करण्याची गोष्ट नाही ना, कविता येते किंवा अवतरते.
आपल्या एखाद्या अद्भुत क्षणी, म्हणजे तो क्षण अद्भुत असतो, त्या क्षणी एक तर अवतरते कविता, मग ती आठवून लिहावी लागते आणि ती अशी कधी येईल सांगता येत नाही. तो स्पार्क असतो ना, चमकून जाते. म्हणजे ते आरती प्रभूंनी म्हटलंय की पाण्यात ओंजळीच्या यावा चुकून मीन, मीन म्हणजे मासा, गाण्यात होत असा तर चमकून अर्थ जावा. काहीतरी पटकन कोणीतरी एक सर्वसामान्य माणूस किंवा काय किंवा असं पटकन काहीतरी बोलून जातं आणि आपल्याला समज अरे ही तर कविता आहे, पण आपण त्यासाठी सावध असलं पाहिजे. त्या लहान लहान गोष्टी, त्यासाठी कुठेतरी सुनामी यायला पाहिजे किंवा फार मोठा बॉम्बस्फोट मुंबईत व्हायला पाहिजे आणि मग मी त्याच्यावर कविता लिहिणार वगैरे, असं नसतं ते. त्या बारीक बारीक गोष्टी, म्हणजे जगण्यातल्या नेहमीच्या गोची जी असते सामान्य माणसाची, त्या गोचीमध्ये बोलता बोलता एखादा शब्द निघून जाईल किंवा अशा प्रकारे, आणि त्याच्यात ती कविता लपलेली असते, ती शोधावी लागते आपल्याला. तुम्ही सांगितलं की मुक्त छंद आणि छंद या दोन्ही पद्धतीत तुम्ही कविता केलेल्या आहेत. मग यातली कुठल्या ज्या कविता आहेत त्या अवघड आहेत, त्या करणे अवघड आहेत, किंवा कुठल्या सोप्या आहेत या दोन्ही प्रकारापैकी? नाही नाही, कविता सोप्या आणि अवघड असं काही प्रकार नसतो. ते फक्त तुमचा जीव खाते, छळवाद मांडते, बाकी काय नाही. ते माझे एक असं आहे की जात्यात कवीला, जात्यात म्हणजे हे जात, जात्यात कवीला दुःखाच्या दळते कविता, जात्यात कवीला दुःखाच्या दळते कविता, छळते छळते तू भाग्य कवीचे जाणून घे, जे दुर्लभ पण शापित असते. ते दुर्लभ आहे भाग्य, कवीचं भाग्य हे फार दुर्लभ आहे. म्हणजे जी.ए. कुलकर्णी सुद्धा म्हणाले होते एका मुलाखतीत की त्यांनी खंत व्यक्त केली की मी कवी होऊ शकलो नाही. कवी असणं ही भाग्याची लक्षण आहे, पण कवीला वेदनेचा शाप आहे. कवी हा अत्यंत संवेदनक्षम असं प्राणी आहे, त्यामुळे तो कायम रडत असतो किंवा व्याकुळ होत असतो. आता तुम्ही म्हटलात तसं की कवी हा खूप संवेदनशील असतो, वेदनाशील असतो. आता जर तुम्ही तसं बघितलं तर तुम्ही डॉक्टरी क्षेत्रात आहात. डॉक्टर म्हटल्याच्या नंतर येणारे पेशंट असतात, अपघाताचे असतात, हे म्हणजे ही जी जर आपण दोन विरुद्ध टोकं बघितली आणि अशा क्षेत्रात काम करून देखील तुम्ही कवी म्हणजे कविता करताय, हे कसं साध्य होतं, कसं जमतं तुम्हाला? नाही, तुम्ही सांगितलं ना, ते कवितेच्या तंद्रीतच हे सगळं चालतं. आणि काय, कविता असण्यासाठी माणूस असणं, 100% माणूस म्हणून खरं असणं ही पहिली अट आहे. आणि कवितेसाठी सत्व सुद्धा सांभाळावं लागतं, सत्वाची पातळी सांभाळावी लागते. सत्व म्हणजे तरी काय? सत्व म्हणजे, सत्व ह्या शब्दामध्ये सत शब्द आहे, सत्य म्हणजे सत्याची कास धरून तुम्ही आयुष्यभर वाटचाल करत असता. ही वाटचाल करत असताना तुमची अनेक वेळा फरफट होते, म्हणजे त्याच्यातून तुमचं घर्षण होतं आणि परिस्थितीमुळे परिस्थिती अशी काही तुमच्या पुढे येऊन ठाकते की त्या परिस्थितीमुळे तुम्हाला परिस्थितीशी संघर्ष करत असताना एक संघर्षजन्य ऊर्जा, एक घर्षणजन्य म्हणजे फरफटत गेल्यामुळे झालेली घर्षणजन्य ऊर्जा आणि परिस्थितीशी संघर्ष केल्यामुळे संघर्षजन्य ऊर्जा कालांतराने तुमच्या आत तयार होते. ही ऊर्जा म्हणजे तुमचं सत्व. लक्षात आलं? हे सत्व महत्वाचं. या सत्वाची पातळी खाली येता नाही, म्हणजे छाताडाच्या पोकळ वाटायला लागणं हे दुर्दैवाची म्हणजे भणंगपणाची लक्षण आहे. ते कसं कायम भरून यायला पाहिजे, मी असं ओसंडून व्हायला पाहिजे. हे ओसंडून वाहत जेव्हा वाहत तेव्हा कविता आपणच त्याच्याबरोबर येते. बरोबर आहे. आता तुम्हाला कुठली कविता लिहावीशी वाटते किंवा सध्या कुठली कविता तुमच्या लिखाणामध्ये सुरू आहे? नाही, 3 वर्षातलं कविता लिहिली नाही. 3 वर्ष मेंदूला टाळ लागलेलं आहे माझं अनेक प्रसंगांमुळे, म्हणजे व्यक्तिगत पातळीवरचे कौटुंबिक असतील आणि कशामुळे. मी काही रोजच्या रोज लिहित नाही, म्हणून मला तो वेळ लागतो. ह्यानंतरची सुद्धा मी काही खात्री घेऊ शकत नाही, तेवढी ऊर्जा आपल्या भाषेत शिल्लक असेल काय. आणि कवितेत खोटं काही लिहिता येत नाही. मी मुद्दाम आता माझ्यावर लेखक म्हणून आज शिक्का बसला म्हटल्यावर मी लिहितच राहिलं पाहिजे रोज असं काही नाही.
तर ती कवितेचं सुद्धा कसं आहे, कवितेशी तुम्ही लपंडाव खेळू शकत नाही किंवा खोटेपणा करू शकत नाही कवितेशी, मग ती तुम्हाला जवळ घेत नाही. आणि कवितेच्या बाबतीत काय आहे की मी कवितेला माता किंवा देवी ह्या स्वरूपात तिला स्वीकारलं आहे. आणि मी ती मला ती पूर्णपणे दिसली आहे, तिने दर्शन दिलं आहे असं माझा दावा नाही. मात्र तिचे चरण मला सापडले आहेत इतक्या वर्षाच्या तिच्या आराधनेनंतर, आणि मी त्या चरणांना प्राणपणाची मिठी घालून आहे. मी एवढं सांगू शकतो. तसं बघितलं तर तुमची कविता म्हणजे तुमचं आत्मचरित्र असतं असं तुमचे सर्व मित्र म्हणतात. आणि आता जर आपण बघितलं एक समाजाची जी आताची सध्याची जी समाज रचना चालू आहे, जे काही चाललंय समाजात, त्याकडे तुम्ही कसं बघताय, या परिस्थितीकडे, त्याबद्दल काय सांगा, आजच्या परिस्थितीकडे एक कवी म्हणून काय सांगा? काय झालं आहे की ह्याच्यापूर्वी एक दूरदर्शन आणि एक प्रादेशिक अशी दोनच चॅनल्स होती. जेव्हा टीव्ही 78 साली आला, त्याच्या आधी तो टीव्ही सुद्धा नव्हता. आणि त्याच्या अगोदर ट्रान्झिस्टर घेऊन चाकरमानी रस्त्याने मोठ्या रुबाबात करायचे एखाद्याच्या, आणि लोक त्याचे 100 लोक त्याच्याकडे बघत बसायचे. अशी अवस्था नाही. त्यावेळी दोनच चॅनल्स असायची, पण लोक सुखी होते. त्या 2 चॅनलच्या वेळी छायागीत गुरुवारचं संध्याकाळी 9 वाजता रात्री लावलं की कोण तिथे ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असेल तिकडे लोक 100-1 लोक धावत सुटायचे आणि बसायचे. म्हणजे सगळ्यांची आवड एकच होती. आता 500 चॅनेल्स झाले, त्यामुळे कोणाची आवड काय ते समजेनासं झालं. दुसरे सदाशिव पेठीवाल्यांची वेगळी, गझलकारांची वेगळी, आणि असे वेगवेगळे हे झाले आहेत. आणि ग्रुपिझम सुद्धा आहे याच्यामध्ये. आणि कोणाला काय, म्हणजे मी हे सांगतो, मी काय फार मोठा विचारवंत नाही, त्यामुळे माझं काय कोणी मनावर घेऊ नये, किंवा मी फार मोठा तत्ववेत्ता आहे, मला त्यातलं काय फार समजतं, ते सोडून द्यावं जर पटलं नसेल तर चॅनेल्स वेगवेगळे झाल्यामुळे मी बोलतो तुम्हाला, ते तुम्हाला आवडेल काय, समोरच्याला आवडेल काय, ह्याला आवडेल काय, मग कोणाला आवडेल म्हणून लिहायचं का आपण? तर हा विचार माझ्या मनात आला की नक्की काय लिहायचं आता. तर मी एवढंच, ह्याच्यानंतर मला एकच समजून चुकलं की कवी हा मानवतावादी आणि भूतदयावादी असतो. आणि जी शाश्वत जीवन मूल्य असतात, म्हणजे सत्य, न्याय, नीती, अशा प्रकारची, तर ह्या शाश्वत जीवन मूल्यांचं त्याने रक्षण केलं पाहिजे जागल्या म्हणून, आणि त्यांच्या विषयीच बोलायचं, बाकीचं काय नाही. म्हणजे जे वाईट आहे त्याला वाईट म्हणून मोकळं करायचं, जे चांगलं आहे त्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे एकतर ओवीप्रमाणे त्याची स्तुती करायची, नाही तर शिवी घालून मोकळं व्हायचं. एवढंच करायचं. मग ते कोणाला आवडेल कोणाला काय, ह्याचं काही विचार नाही. त्याच्यातून आपल्याला काही कमाईच करायची नाही ना काय, किंवा आपलं काही छुपा अजेंडाही नाही त्याच्यामध्ये. मग मी ह्याच्यातून मिळवेन काय. म्हणजे थोडक्यात म्हणजे साहित्यात देखील जे काही आता भाग पडत पडतात ते कुठेतरी वेगवेगळं संमेलन, वेगवेगळे ते वेगळे असे प्रकार झालेले आहेत. तुमच्यामध्ये हे सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, साहित्य एकत्रच असायला पाहिजे ना, एकच आहे हे सर्व. सर आता आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे चाललो. आता आणखी शेवटचे 2 प्रश्न आहेत. तुमचा परिचय इकडे कांबळे मामा म्हणून देखील केला जातो, त्या नावाने देखील तुम्हाला परिचित आहे. आणि या नावाने ओळखण्यामागे देखील थोडा कवितेचा देखील अर्थ आहे. ते नेमकं काय कारण आहे, काय सांगाल त्याबद्दल? ते सावंतवाडीत अण्णाभाऊ साठे संमेलन होतं, आणि त्या वर्षात मी कविता माझ्याकडून काही लिहून झाली नव्हती. आणि काय लिहावं या शोधात असताना इथे ऍक्सिडेंट एक झाला तिठ्याच्या पुढे, आणि डंपर खाली एक मुसलमान यासिन नावाचा तो मुलगा त्याच्या खाली चिरडून गेला. आणि त्याची बायको जी होती तिला फिट्स येत होत्या, म्हणून मला व्हिजिटला बोलावलं. ती व्हिजिटला गेलो असताना त्याची जी बायको होती ती तिच्या आईच्या मांडीवर अशी बेशुद्ध पडलेली होती. आणि मला बघताच तिची आई काय म्हणाली, आखे खोल बेटी आखे खोल, देख तो कोण आयला,
कांबळ्या मामा आयला कांबळ्या मामा. तिने असं नातच मामाचं लावून टाकलं आणि त्यावेळी ती कविता अशी चमकून गेली. ती मला डॉक्टर कांबळे आले काही डॉक्टर आलं वगैरे असं काय म्हणाले नाही. तिने नातं लावलं तिने आपल्या भावाचं अशा प्रकारे. तर ते मला कुठेतरी असं लागलं आणि येत असताना विचार केला की आपण ह्या लोकांचं काहीतरी देणं लागतो, काहीतरी ह्यांनी नातं लावलं तर ह्यांचं आपण काहीतरी देणं लागतो. मग मी ह्या मुस्लिम कम्युनिटीच्या संदर्भात जे जे काही प्रसंग घडले म्हणजे माझ्या आयुष्यात ते सगळे आठवून घरी आल्यावर ते लिहून काढले आणि 2-3 तासामध्ये एक कविता, ती मुसलमानात राहून नावाची कविता मला ती सापडली. तर ते कवितेचा जो कालावधी आहे तो साधारण 36 वर्षांचा आहे. म्हणजे आपल्या आत कविता असते पण आपल्याला तिची माहीत नसतं. म्हणजे एक नेणी घेतली म्हणतात ती आपल्या आत असते पण त्या कवितेची जाणीव तिसऱ्याने कोणीतरी करून द्यावी लागते. तर ती जाणीव त्या बाईने करून दिली कांबळ्या मामा म्हटल्यावर. आणि मला 36 वर्षात ते जे प्रसंग आहेत ते नुसते फक्त एकापुढे एक लिहून काढले. त्याची ती मुसलमानात राहून नावाची कविता सापडली. त्या कवितेच्या काही ओळी तुमच्या खूप मोठी लांबलचक आहे कविता. त्यातल्या काही ओळी असतील तर सांगा, कारण आजची परिस्थिती बघितली तर कुठेतरी आपल्या देशात असेल एक धार्मिक तेढ निर्माण केलं जात आहे आणि अशा याच्यामध्ये तुम्ही ती केलेली कविता आहे ती कुठेतरी समाजासाठी एक आदर्श होत आहे. कवितेचं शीर्षक आहे मुसलमानात राहून. डंपराच्या खाली चिरडून मेला आहे यासीन. डंपराच्या खाली चिरडून मेला आहे यासीन. या इथे माझ्या पुढ्यात लाकूड झालाय त्याच्या पत्नीचं. धीर एकवटून सावध करायला बघते हिला हिची माय. आखे खोल बेटी आखे खोल, देख तो कोण आयला, कांबळ्या मामा आयला कांबळ्या मामा. कोणी मामा म्हणतं मला, कोणी काका, कोणी भाऊ तर कोणी बेटा. गेली कित्येक वर्ष राहतोय मी ह्या अडाणी अल्पशिक्षित मुसलमानात. अशी कोण लागतात ही सर्व माझी. माझ्याकडे पैसा नसतानाही नावावर करून दिली आपली जमीन बाबालालने. माझ्याकडे पैसा नसतानाही बाबालालने नावावर करून दिली आपली जमीन. मुसलमानाचा शब्द आहे दिली म्हणजे दिली म्हणत. वास्तुशांतीच्या वेळी समयी दिली नूरबी म्हातारीने. देव्हाऱ्यात अखंड तेवत ठेवा बजावत. मुलीच्या शिक्षणासाठी पैशांची चणचण ओळखून खातूनने न मागताच दिले पैसे उसने. दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी पत्नीच्या मदतीला तीच तर येते नेहमी. आमच्या घरी कोणी मुसलमान पाहुणचारासाठी आले तर खातूनच बनवते मटण आमच्या चुलीवर. कोरोना होऊन गेल्यानंतर पत्नी अशक्त आणि रक्ताची सख्खी दिवस मोजत अंतर राखून सुरक्षित. कोरोना होऊन गेल्यानंतर पत्नी अशक्त आणि रक्ताची सख्खी दिवस मोजत अंतर राखून सुरक्षित. अशा वेळी खातूननेच खाऊ घातली आम्हाला भाजी भाकरी तिच्या हातची. एकटाच असताना खाणे का डिब्बा पाठवून देते नजमा न विसरता. गुढीसाठी लागणारी चिव्याची काठी मोईनुद्दीन आणून देतो हरसाल. तुळशीच्या लग्नात समीरा नमीरा मुनीरा, सुरैया सुमैया सालिया, अजीम अमन फैजल हे बाळ गोपाळ आमचे वऱ्हाडी. ईदीच्या आदल्या रात्री पोरी हातांवर रचून घेतात मेहंदी त्यांच्या मुक्तीताईकडून. हजवरून परतल्यावर हाजी साहेब उस्मान चाचा आमच्यासाठी घेऊन आले अत्तराची कुपी आणि खजूर झमझमचं पाणी नियाज म्हणून. माझ्या मुलीची महत्वाची कागदपत्रे कॉलेजच्या हॉस्टेलवर वेळेत पोहोचवून आला ट्रक मालक रमजान. पत्ता शोधत काळोखात ठेचाळत वादळी पावसात भिजून कुडकुडत. खरेदी विक्री संघाच्या टेम्पोचा ड्रायव्हर खुदबू रस्त्यावर टेम्पो उभा करून आपल्या पाठीवरून वाहून आणतो खताच्या गोणी दारातल्या माझ्या बागेसाठी.
पोस्ट कार्डावर गणपती रेखाटून भेट म्हणून पाठवणारा सफर अली, भाऊबीजेला माझ्या पत्नीकडून ओवाळून घेणारा 5 नमाजी शब्बीर टेलर, पेपरात माझा फोटो बघून पुष्पगुच्छ घेऊन येणारा खबऱ्या राज्जाक, परसात साप शिरल्यावर प्रत्येक वेळी शिलूक घेऊन धावत येणारा दारूवाला जाहीर, काय नातं ह्यांचं नि माझं. रफिक जळाला तेव्हा त्याच्या घरच्यांना गळामिठी घालून कळवळलं माझं अख्खं कुटुंब. तपासत असताना जुम्माने मान टाकली माझ्या मांडीवर. त्यावेळी पापाला छातीशी धरताच इसका बाप भी ईदी के दिनच मऱ्या था म्हणत त्याने अश्रूंना वाट करून दिली माझ्या पाठीवर. तरणी ताठी सून अचानक वारल्यावर मला बघताच हंबरडा फोडला अमीना बुड्ढीने, माझी बाय गेली रे, अल्लाह खुदा तू है किद्दर. नियतीच्या आघाताने कोलमडलेली, मनातून विस्कटलेली, तरीही आपल्या तोकड्या हाताने फाटक्या आयुष्यांना ठिगळं लावणारी आणि आपल्या लहान लहान कृतींमधून पिळदार दळदार भावबंध निर्माण करणारी ही थेंब थेंब माणसं. अशी कोण लागतात ही सर्व माझी, आणि मी तरी असं काय देत आलो यांना आजवर. मुसलमानात राहून पैसा असा फार काही नाही कमावलं हेच की डॉक्टर कांबळी नव्हे तर कांबळ्या मामा आईला कांबळ्या मामा. अगदी म्हणजे आजच्या आपण ही समाज बघितला आज तर आपण धर्मात ते निर्माण करण्याचे काम काही लोकांकडून चाललंय. आणि अशात ही जी तुमची कविता आहे, तुम्ही एका म्हणजे मुसलमान समाजात राहून त्यावरती केलेली कविता खरोखरच आदर्श होत आहे. आणि म्हणजे आजच्या ह्या समाज रचनेला कुठेतरी डोळ्यात त्यांच्या अंजन घालणारी कविता आहे. आणि या कवितेचा देखील म्हणजे सर्व धर्मियांनी याचा अभ्यास केला तर खरोखरच म्हणजे जे समाजात जे तंटे होतात, वाद होतात, हे कुठेतरी होणार नाही. काय आहे, माझा जो राम आहे तो समोरच्या दुसरा जो परधर्मी आहे त्याच्या अंतःकरणात आपल्याला दिसला पाहिजे. त्यांचा जो कोण खुदा असेल, त्याचा इतर कोण असेल, बुद्ध असेल, तो आपण आपल्या अंतःकरणात ठेवला बस झालं. तो जपणं महत्वाचं, मग काही होणार नाही. असं आहे. आपण आता शेवटाकडे चाललोय सर. गेली 45 वर्ष तुम्ही हे लेखन करताय, साहित्य क्षेत्रात काम करताय. आता जी नवीन युवा वर्ग हा या क्षेत्राकडे वळतोय, त्यांना काय संदेश द्या, काय सांगा? एवढं काही मी मोठं आहे तर म्हणजे माझा काही अधिकार नाही सांगण्याचा. काय आहे, मी बोललो त्याप्रमाणे सत्याची कास धरून चला. आणि ते करत असताना जी गोरगरीब माणसं आहेत त्यांच्यासाठी काय, आपल्या मागच्यासाठी काय करता येईल तर करत राहिलं पाहिजे. मी जेव्हा दवाखाना 84 साली सुरू केला त्या काळात इथे कोळशीच्या खेडेगावात, तर त्या काळात अनवाणी पायानेच दवाखाना सुरू केला. मीच म्हणजे त्या पैसेवाला त्यावेळी नव्हते आणि आताही नाही. तर त्या काळात व्हाळांवर साकव नव्हते, रस्ते नव्हते, पूल नव्हते, गावात सायकली सुद्धा नव्हत्या, आणि गिरणी बंद पडल्या होत्या, आणि बेकारी एवढी भयंकर होती, आणि दारिद्र्य, दारू, दैन्य आणि देवदेवस्ती या 3 दकारांच्या दुर्विलासात ही सगळं आपलं कोकण अडकलेलं होतं त्यावेळी. म्हणजे व्हिजिटला कुठे 8-8, 10-10 किलोमीटर दूर पायी चालत जावं लागेल. डोलीतून बायका ह्याच्या बाळंतपणासाठी येत असताना वाटेतच बाळंत व्हायच्या किंवा ती मुलं मरून काढायची. साप चावलेले पेशंट, कसले सिरियस पेशंट डोलीतून बैलगाडीतून आणावे लागेल. एखाद्याच्या घरी जेव्हा व्हिजिटला जात असेल तेव्हा त्या चुलीवर काय पेटताना दिसत नसेल. मुडदूर झालेली नागडी उघडी पोरं अशी पोंग आलेल्या ॲल्युमिनियमच्या ताटल्यात काहीतरी 4 शीतत ताटताना दिसायची. दर 4 घरामागे एखादा टीबीचा पेशंट रक्त ओकून मरताना किंवा खळवटताना दिसायचा. आणि त्यांच्या ज्या चाकरमानी दारू दूर कुठेतरी फीस होऊन पडलेले असायचे, आणि त्यांच्या बायकांची अंगावरची लुगडी विरघळलेली बघून आपलीच नजर
अपराधासारखी खाली जायची आणि ते दारिद्र्य बघून मन द्रवलं, म्हणजे ती पैसा कमवण्याची इच्छाच मरून गेली. ही माणसं ह्या परिस्थितीतून कुठेतरी तगून जायला पाहिजे, ह्या परिस्थितीतून बाहेर यायला पाहिजे, एवढंच आतापर्यंत विचार केला. गरिबाची चूक पेटती कशी राहील याची काळजी करत राहिलो. आता ते चांगल्या अवस्थेत आहे, ते बघून समाधान वाटतं. असं म्हणजे काहीतरी. आणि आमच्यावर जे संस्कार झाले, म्हणजे मी स्वतः माणूस म्हणून घडण्यात किंवा कवी म्हणून घडण्यात, हे जे आपले समाजवादी विचारवंत होते, समजा नाटपै दंडवते असतील, अप्पासाहेब पटवर्धन, ते तर लोकांची विष्ठा खांद्यावरून वाहून घेताना मी डोळ्यासमोर बघितलेलं आहे, लक्षात आलं. हे पु ल देशपांडे, ना. ग. गोरे, एस.एम. जोशी, निळू फुले, हे इकडे त्यांची भाषणं त्यावेळी लहानपणी आम्ही जवळून ऐकली आहेत, त्यांचे विचार ऐकले आहेत. ते आमच्यावर ते संस्कार झाल्यामुळे आम्हाला कोणाला लुटावं असं वाटत नाही. काय करावं, लोकांसाठी काय जेवढं जमेल तेवढं झीस माझ्यासाठी ते करत. म्हणजे नुसतंच तुम्ही खोटं लिहू नका. नवीन मुलांना मी एक नवीन यांना सांगेल, आत एक आणि बाहेरचं जे जगता ते खरं ते लिहा. म्हणजे त्याच्यामध्ये आड पाडता मध्ये पडदा असता नाही, कविता आणि तुमच्यामध्ये. आणि जे लिहिता तशा प्रकारे वागा मात्र. म्हणजे समजा आता तुम्ही भुकबळींवर जर व्याख्यानं तुम्हाला देत असाल तर तसं नको. पुढ्यात आलेला भुकेल्याला तुम्ही तुमच्या हातातली अर्धी भाकरी तरी त्याला द्या. ते देणं तुमचं पहिलं कर्तव्य आहे. आणि त्याला ती न देता त्याला टाळून तुम्ही जर मोठ्या याच्यावर स्टेजवर जाऊन तुम्ही भुकबळीवर व्याख्यानं दिला तर तसं करू नका. ते नाही. तुम्ही जसं आहात माणूस म्हणून खरे असा आणि खरं ते 4 शब्द लिहा. शेवटी टिकतं काय, खरं ते टिकतं. आणि दुसरं एक मला सांगावं असं वाटतं की पांडित्याचं प्रदर्शन करू नका. पांडित्याचं प्रदर्शन करणारी जी बुद्धिप्रामाण्यवादी कविता 2 प्रकारची आहे. मी जी आहे ही लिहितोय ही भावकविता आहे. ही जरी छंदोमुक्त कविता असली तरी सुद्धा ही भावकविता आहे. ही या हृदयाच्या त्या हृदयात थेट जाते. त्याला कोण मध्यस्थ मेडिएटर लागत नाही सांगायचा. मला जे भावलं, जशा प्रकारे आत टोचलं, तशा प्रकारे मी आतून गलबललो त्याप्रमाणे तुम्हाला ती तसंच ऐकणाऱ्याला किंवा वाचणाऱ्याला ती लागली पाहिजे. तो ऐकणारा गहीवरून आला पाहिजे. लक्षात आलं. बुद्धिप्रामाण्यवादी कवितेत पांडित्याचं प्रदर्शन किंवा ह्या कवितेचा असा अर्थ असेल, तसा अर्थ असेल, 100 अर्थ असेल म्हणून डोकेफोड करावी लागते. किंवा त्याच्यात बौद्धिक चलाकी सुद्धा केली जाण्याची शक्यता असते. भावकवितेत तसं होत नाही. ते खरं ते लिहावं लागतं आणि खरं तेच येतं अशा प्रकारे. आणि जर इतिहास बघितला कवितेचा तर आतापर्यंतची कुठली कविता टिकली याचा मी अभ्यास केला, त्यावरून सांगतो की पांडित्याचं प्रदर्शन करणारी म्हणजे पंडितांमध्ये चर्चिली जाणारी कविता, जशी रघुनाथ पंडित, मोरोपंत वगैरे पूर्वीचे वगैरे आणि मोठमोठी नाव आहेत, त्यांचं ते तसं म्हणजे सर्वसामान्याच्या तोंडी टिकलं नाही. लक्षात आलं. कोण टिकले तर मुक्तेश्वर ज्ञानेश्वरापासूनचे जे संत कवी आहेत, जी संत परंपरा आहे ती टिकली. अगदी सर्वात शेवटचे संत म्हणजे साने गुरुजी, त्याच्या अगोदरचे तुकडोजी महाराज, वरपासून खालीपर्यंत. म्हणजे मोगरा फुलला किंवा पहिलं तोगे काऊ पोकत आहे किंवा ताटीचे अभंग टिकले मुक्ताईचे, किंवा कांदा मुळा भाजी सावता माळ्याची ती टिकली. ती टिकली कारण का तर ज्या मातीत तो राबत होता, घाम गाळत होता, तो पंढरपूरला विठोबाला भेटायला गेला असेल किंवा नसेल, पण ज्या मातीत तो कष्ट करत होता त्या मातीत त्याने आपला विठ्ठल बघितला. म्हणून त्याच्या तोंडचे ते शब्द कांदा मुळा भाजी टिकून राहिले. किंवा पतित पावन नाम ऐकून आलो मी द्वारा, पतित पावन नव्हेची म्हणून जातो माघारा, हे सांगणारे नामदेव टिकले. अरे संसार वाल्या बहिणाबाई टिकल्या. लक्षात आलं. कारण त्या चुलीजवळच आयुष्य गेलं. तो भाकरी जसा काय ते अरे संसार जसा तवा चुल्यावर.
आधी हाताला चटके मग मिळते भाकर, म्हणजे भाकऱ्या थापण्यातच आयुष्य गेलं. ते खरं ते त्या ज्या जगल्या ते लिहिलं म्हणून ते साध्या आणि त्या ज्या बोलीने बोलत होत्या त्या बोलीत त्यांनी ते लिहिल्या, म्हणजे त्यांना लिहिता येत नव्हतं, नुसत्या बोलत सांगतच होत्या. सोपानदेव चौधरीने ते लिहून काढलं एवढं. म्हणजे आणि त्यानंतर या झोपडीत माझ्या टिकलं. का टिकलं की पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. ते ज्या साधेपणाने राहत होते तुकडोजी महाराज, तो साधेपणामुळे ते त्यांचं ते गीत टिकलं, किंवा खरा तो एकच धर्म टिकला. कारण त्यांनी सगळं मानवतावादच हाच एक धर्म साने गुरुजींनी सांगितला. त्यामुळे तुम्हाला जे काही सापडताय ते साध्या शब्दात सांगा. सर्व बहुजनांच्या, सर्वसामान्यांच्या, लहानात लहान माणसाला, ते अडाणी माणसाला सुद्धा समजलं पाहिजे. आणि अडाणी माणसाची बोली भाषा सुद्धा तुमच्या कवितेत यायला पाहिजे. तुम्ही नुसते प्रबंध लिहाल किंवा उपदेश कराल कवितेतून, म्हणजे तुम्ही जर सुरक्षितरित्या एसी रूम मध्ये बसून किंवा नदीच्या काठी बसून डोहाबद्दल किंवा कोंडीतल्या त्या गोट्याबद्दल लिहाल, पण कोंडीतल्या गोट्याबद्दल लिहायचं असेल तर तुम्हाला कोंडीत सूर मारायला पाहिजे, तळाला जायला पाहिजे. तळाला जाऊन तो शेवाळ वगैरे दूर करून त्यातले जे काटे शिरड बिरड असतील, कोणाची हाडं असतील, कोणाचं काय असेल, काचा असतील, काय ते दूर करून तो गुळगुळीत शेवाळ साठलेला तो दगड बाहेर येऊन तो दाखवावा लागेल की हा दगड हा कोंडीतला, तर तो खरा दगड. नाही तर नुसतं बाहेरून असं असतो आणि तसं असतं करून सांगण्यात अर्थ नाही. म्हणजे हा जो बाहेरून काढून दाखवलेला दगड आहे ना, ती कविता. आता आपण शेवटी निघालो असतानाच एक म्हणजे गेली 45 वर्षाचा तुमचा हा प्रवास आहे. अनेक पुरस्कार मिळाले. तुमचा पहिला पुरस्कार कोणता आणि आतापर्यंत किती पुरस्कार मिळाले काय सांगा? तू मोजले नाही, तिकडे आहे तरी 12-14 असणार साधारणपणे. पहिला पुरस्कार तो ह्या वसंत सावंत पुरस्कार यांनी दिला सिंधुदुर्ग साहित्य संघाने रंगवळीला. त्यानंतर आपटे वाचन मंदिराच्या वेळी एकच पुरस्कार देणार म्हणून पहिलीच सुरुवात केली होती पुरस्काराला. त्यावेळी हातकणंगलेकर सर, मध हातकणंगलेकर सर ते परीक्षक होते, आणि अरुणा ढेरेनं इंदिरा संत पुरस्कार पहिला दिला आणि माझ्यासाठी वेगळा निर्माण केला. ते म्हणाले हे पुस्तक वेगळं बाजूला करता येत नाही कितीही केलं तरी, म्हणून याला नवीन पुरस्कार त्यांनी द्यायला लावला. या पुस्तकाला सुद्धा उत्कृष्ट कविता संग्रह पुरस्कार त्यांनी द्यावा लागला त्यांना. त्यावेळेपासून त्यांनी तो पहिल्याच वेळेला 2 पुरस्कार द्यायला सुरुवात केली एकाच्या वेळेला. त्यानंतर कविता राजधानी पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा बालकवी पुरस्कार तो किलकिल्या उजेडाची तिरीपला मिळाला. अजातशत्रू अरुण काळे पुरस्कार, काल तो महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याची राजगुरुनगरची शाखा, तिथे पद्मश्री नामदेव ढसाळ पुरस्कार काल बरोबरच मिळाला. अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार, इतिहास संशोधन मंडळ संगमनेरचा अनंत फंदी पुरस्कार, असे आहेत काय काय ते लक्षात नाही माझ्या. आता गेल्या 3 वर्षापासून तुम्ही म्हणताय की म्हणजे कविता करण्याचं मी थांबवलं, भविष्यात काही कविता करण्याचं असं नियोजन आहे का? ठरवूनच होत नाही, पुढे काय लिहून ठेवलं समजत नाही. म्हणजे आता काय होतं, अनिश्चितता एवढी वाढली आहे की पेशंट चालत येतो, तपासलं तर त्याला बोलत तर असतो, तपासताना त्याची नाडी नाही लागत, ब्लड प्रेशर नाही लागत, आणि समोरच्या माणसानं सांगितलं की हा सिरियस आहे याची खात्री नाही वाटत, तर त्या आश्चर्याने बघत बसतात माझ्याकडे, आणि तो उंबऱ्याच्या बाहेर गेल्यावर तो कर्नाटकावर मरून पडतो 2 मिनिटात. अशी माणसाची अवस्था झाली आहे. तर भविष्याबद्दल काय सांगावं ही परिस्थिती. आणि मी ठरवून तर आपण लिहित नाही ना कविता. जेव्हा येईल कविता, जेव्हा मला ती जवळ घेईल तेव्हा तुम्ही काहीतरी लिहू शकेल असं आहे. मी मुद्दामून तसं तिच्या जवळ कसं जाणार असं आहे ना. कविता ही ठरवून करण्याची चीज नाही, ती यावी लागते. त्याच्याकडे ऊर्जा पुन्हा सगळं काय ह्या गोष्टी जुळून याव्या लागतात. आणि जरी कविता सापडली तरी ती कागदावर लिहून काढायची ताकद लागते. बरोबर, ठीक आहे सर. मग हे होते कांबळी सर.
गेल्या आपण अर्धा तास यांच्याशी गप्पा मारल्या. विविध विषयांवरती सरांनी परखड मत आपलं मांडलं. कविता लिहित असताना कवीचे मन, भावना कशा पद्धतीने असावं याबाबत सरांनी सांगितलं. त्याचबरोबर नवीन जे नवोदित कवी येणार आहे, जे कविता करणार आहेत, त्यांच्यासाठी देखील मोलाचा संदेश सरांनी दिलेला आहे की ज्या सर्वसामान्यांच्या बहुजनांच्या ज्या वेदना आहेत त्या कवितेतून नवीन कवीनी मांडल्या पाहिजेत अशी देखील त्यांनी एक इच्छा बोलून दाखवली. त्याचबरोबर जे साहित्यामध्ये वेगवेगळे भाग पडलेले झाले त्यावर देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. असेच आपण नवनवीन कवितांकडे कोकणातल्या या साहित्य रत्नांशी आपण गप्पा मारणार आहोत. आता तुर्तास आपण इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचा महाचॅनल कोकण 7 लाईव्ह.